ही एक छोटूशी गाडी आहे, अगदी छोटी, जशी हॉट व्हीलची आपण गाडी असते इंडियामध्ये 250-300 रुपयाला मिळते. ही आपण पाहून घ्या, चारही बाजूने आपल्याला दाखवतो. हॉट व्हीलच्या गाडीसारखी गाडी आहे, फक्त फेरारीची आहे. त्याची किंमत तुम्हाला दाखवतो. हे पहा, 1550 दिरहम, म्हणजे साधारणतः 30 ते 32 हजार रुपयाची ही एक गाडी आहे. फक्त फेरारीची आहे, म्हणून त्याची किंमत इतकी जास्त आहे.